भाऊ बच्चा माजी खासदार इथे आहेत. आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिथल्या शेळ्या गेलेले, अजूनही त्याला काही मदत मिळाली नाही. आणि जीआर स्वामी होतो, थांबा एक मिनिट, आमदार बच्चू कडू सर साहेब होतो. कलेक्टर नदीच्या काठावरचं घर आहे, पहिलं घर. सानुग्रह अनुदान तुम्ही त्याला दिलं नाही. तुमचा तहसील पंचनामे तीन तारखेला, 9 तारखेपर्यंत पंचनामे तहसील मध्ये दाखल होत नाही. काय करताय तुम्ही? कमाल आहे तुमची. हे इमिजिएट आहे का? 5 दिवस झाले कलेक्टर हे इमिजिएट होते. ते कुठली व्याख्या आहे इमिजिएटची तुमची? त्या नदीवरचं पहिलं घर आहे, पहिल्या घरला सानुग्रह अनुदान भेटलं नाही, कशाला करायची कलेक्टर की खजूर? सोडून देते, काही करू नका तुम्ही. आता तुमच्या घरावर येतो आम्ही, तिथेच करू हिशोब सगळा. त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला. हे बरोबर नाही, तुम्ही तिथं बसून हे नका करू. वाटलं पाहिजे थोडी 4-5 त्याच्या 20 मेंढ्या गेल्या, त्याचे पंचनामे नाही, त्याचं पीएम झालं नाही, कसे पैसे देणार हो तुम्ही? कसे पैसे भेटणार? अहो कलेक्टर, आम्ही इथं येऊन बोलतोय. या नदीवरचं पहिलं घर आहे, पहिलं घर. पहिल्या घराले सानुग्रह अनुदान 5 दिवसात भेटलं नाही. झोपा नका काढू. ते मला शहाणपणा नका शिकू. नुकसान बाहेरच्या जिल्ह्यातला हे बोलावा, त्या ऐकताला सांगा विभागीय ऐकताला. 5 किलोमीटर तुमचा तलाठी सुट्टीवर जाते, तुम्ही हे सुट्टीवर जा.